दिवाळी म्हटलं की आपण वेगवेगळे पदार्थ तयार करतो. अगदी ताटाची शोभा वाढवणारं आज आपण अनोखी चव करून अनोखी रेसिपी तयार करतोय. ती म्हणजे अनोखी मटरी रोल. कसे बनवतात त्यासाठी हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना अनोखी चव चॅनल कडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण दिवाळी विशेष रेसिपीज करतोय. तर आजच्या रेसिपीचं नाव आहे अनोखे मटरी रोल. या अगोदरही आपण भरपूर साऱ्या दिवाळीच्या रेसिपीज केलेल्या आहेत. सर्वांच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देते. पण अगर तुम्ही सर्च करता YouTube वरती तर अनोखी चव आणि दिवाळी रेसिपी असं टाईप केलं तर तुम्हाला म्हणजे सर्व रेसिपीज पाहायला मिळते. मग वेळ न घालवता आपण अनोखे मटरी रोल कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. मटरी रोल बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे मैदा. तर या कपाच्या मापाने मी 2 कप मैदा चाळून घेतलेला आहे. मैदा कोणताही पदार्थ बनवायचा असो मैदा नेहमी चाळून घ्यायचा. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. जास्त मीठ पण टाकायचं नाही. आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. आपण क्रश करून टाकूया. एकतर क्रश करून घ्या किंवा मिक्सरला थोडासा ओबडधोबड वाटून घेतला तरी चालेल. ओव्यामुळे मस्त अशी टेस्ट येते. आणि 1 चमचा इथे काळे तीळ घेतलेले आहेत. हे काळे तीळ तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहजपणे मिळतात. पांढऱ्या मटरी रोलला काळे तीळ मस्त असे उठून दिसतात. आणि अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. अगर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर सुद्धा वापरू शकता. आणि 2 चमचे कच्चं तेल घेतलेलं आहे. तेल टाकल्यामुळे एकदम कुरकुरीत आणि मस्त असे आपले मटरी रोल तयार होतात. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हे टाकलेलं तेल सगळ्या पिठाच्या कणाकणाला व्यवस्थित लागलं पाहिजे. त्यामुळे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं किंवा दोन्ही हाताने चोळून चोळून हे पिठामध्ये तेल मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर 1 कप मी पाणी घेतलेलं आहे. पीठ मळत मळत बघूया की आपल्याला पाणी कितपत लागणार आहे. एकसाथ पाणी टाकायचं नाही. जसं तुम्ही पोळ्यांसाठी पीठ तयार करता तसंच पण थोडंसं घट्ट त्यापेक्षा ठेवायचं म्हणजे आपल्याला पोळ्या व्यवस्थित लाटता येतील. जास्त पाणी लागत नाही कारण आपण तेल टाकलेलं असतं. तेलही त्याच्यामध्ये असतं त्यामुळे थोडंसं पाणी लागतं. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं बघा. आता याच्यावरती आपल्याला अर्धा चमचा तेल टाकायचं आणि तेल टाकल्यानंतर परत एकदा मळून घ्यायचं. आता पीठ सुद्धा मळून झालेलं आहे बघा. एवढं घट्ट पीठ हवं आपल्याला. आता आपल्याला 15 ते 20 मिनिटे पीठ रेस्ट करायला ठेवायचं आहे. एक बाउल घ्यायचं त्याच्यामध्ये हे पीठ ठेवून झाकण ठेवून देऊया आणि आपण आता 15 ते 20 मिनिटानंतर पाहूया. पीठ मळण्यासाठी आपण 1 कप पाणी घेतलेलं होतं. फक्त अर्धा कप पाण्याचा वापर झालेला आहे. जास्त पाणी सुद्धा लागलेलं नाही. आणि पिठाला सुद्धा आपले 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत रेस्ट करून. आता हा पिठाचा गोळा काढूया आणि परत एकदा थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि पीठ मळून घ्यायचं. आपण पीठ मळून ठेवलं तेव्हा सुद्धा थोडंसं तेल लावलेलं होतं त्यामुळे चिपकत वगैरे काही नाही. आता याचे आपल्याला जशी चपातीसाठी गोळे तयार करतो तसे गोळे तयार करून घ्यायचे. मग 4 गोळ्यांचं बनवा, 5 गोळ्यांचं बनवा किंवा 3 गोळ्यांचं बनवा. त्याच्यापेक्षा कमी गोळ्यांचं बनवू नका. या आकाराचे गोळे तयार करून घेऊया. आपले 4ही गोळे आता तयार करून झालेले आहेत. आता एक एक गोळा घेऊन आपण त्याची पोळी लाटून घेऊया. मीडियम साईजच्या पोळ्या लाटायच्या. नंतर आपल्याला मोठी पोळी लाटायची आहे. एकतर डायरेक्ट असंच लाटून बघा. नाही लागलं तर थोडासा मैदा लावला तरी चालेल, काही हरकत नाही. जास्त मोठी नाही आता लाटायची. आता छोट्याशाच लाटायच्या, पुरीपेक्षा थोडीशी मोठी.
आता आपली ही पोळी लाटून झालेली आहे. आपण आता एका ट्रेमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले सुद्धा आपण लाटून घेऊया. आपली दुसरी सुद्धा आता पोळी लाटून झालेली आहे. एका साईडच्या सगळ्या लाटायच्या म्हणजे छान होतात. अशाच पद्धतीने बाकीच्या उरलेल्या सुद्धा पोळ्या आपण लाटून घ्यायच्या. बघा किती जाडीची लाटलेली आहे आणि एकसारख्या लाटायच्या. आपल्या चारी एकसारख्या पद्धतीने करून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं, एक एक पोळी घेऊन आपण लेल लावून घ्यायचे. पण लेल लावण्यासाठी इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही ब्रशने सुद्धा तेल लावू शकता. व्यवस्थित सगळ्या पोळीला पसरवून घ्यायचं. आता दुसरी पोळी त्याच्यावरती ठेवायची. असं करत आहे चारी लेयर आपण तयार करून घेऊया. आणि थोडीशी कमी जास्त झाली तर थोडंसं खेचून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित एकावर एक पोळी लाटली जाते. असं थोडंसं खेचायचं. बघा कशी व्यवस्थित बसली एकसारखी. आता याला सुद्धा तेल लावून घ्यायचं. आपण चिरोटे कसे बनवले तसे लेर लावले आपण कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचे, तसे इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. पण तिथे आपण रोल तयार केले. इथे रोल तयार करायचे नाहीत, आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची. थोडीशी वेगळी रेसिपी आहे तर नक्की ट्राय करून बघा या दिवाळीसाठी. म्हणून अशा एकसारख्या लाटायचे म्हणजे छान होतात. मध्ये अशी हवा वगैरे राहिली नाही पाहिजे. बघा हे सगळं तयार करून झाले आपले लेर लावून. आता आपण लाटून घ्यायचे. जर मैदा लागत नसेल लाटायला, डायरेक्टली असं लाटता येत असेल तरी लाटा. लागला मैदा तर मध्ये मध्ये लावू शकता लाटताना. आणि मोठी पोळी लाटून घ्यायची, पातळ अशी लाटायची. आपली मोठी पोळपाटापेक्षा थोडीशी मोठीच झालेली आहे पोळी. आता ही लाटून झालेली आहे. बघा पांढरे ते काळे ते कसे उठून दिसतात त्याच्यामध्ये. आता आपण कापून घ्यायचं. कसं कापायचं मी तुम्हाला दाखवते. असा साचा आहे, जसं आपण करंजीसाठी कापण्यासाठी जो साचा तयार घेतो किंवा फिरकी बोलू शकतो, तर तो घेऊन कापून घ्यायचं. पूर्ण मध्ये कापून घ्यायचं. परत पोळपाट फिरवायचा. इथे सुद्धा आता मध्यभागी कापून घ्यायचं. आता छोटे छोटे आपल्याला रोल पाहिजे ना, तसे छोट्या छोट्या कापून घ्यायच्या. आता परत इथून मधून कापून घ्यायचं. पोळपाट थोडा छोटा झाला माझा ह्या पोळीपेक्षा. पीठ व्यवस्थित मळलं ना, मग असे व्यवस्थित रोल आपले तयार होतील. दिसायला खूप सुंदर वाटतात ते रोल. अजून छोट्या छोट्या करूया. म्हणजे हा मैदा आहे तळून पण झाल्या पाहिजे, म्हणजे आतमध्ये कच्चं पण नाही राहिलं पाहिजे. आता सर्व आपलं कापून झालेले. आता रोल कसे तयार करायचे ते बघूया. एका साईडला आता काढून घेऊया एक एक रोल. असे सगळे एका ट्रेमध्ये काढून घेऊया. आता हा एक आपण भाग घेतलेला. आता कसा रोल बनवायचा ते बघूया. थोडासा फोल्ड करून थोडंसं दाबून घ्यायचं आणि आता हळूवारपणे पुढे ढकलत घेऊन जायचं. जसं आपण आळूवडीचे कसे रोल तयार करतो हळूहळू, तसे पुढे पुढे घेऊन जायचं. आणि लास्टचा जो भाग आहे त्याच्याला थोडंसं पाणी लावायचं आणि फोल्ड करून घ्यायचं, जेणेकरून हे रोल तेलामध्ये सुटणार नाहीत. असं दाबून घ्यायचं. पूर्ण असं खेचून घ्यायचं आणि बोटाने हळूवारपणे फिरवायचं, जेणेकरून तो रोल सुटला नाही गेला पाहिजे. आता मी तुम्हाला उचलून दाखवते कशा प्रकारे रोल दिसतो तो. बघा बघा किती सुंदर वाटतोय. असं वाटतं की लाकडाचे ठोकळे आहेत काही डिझाईनवाल्या. आता आपण एका ट्रेमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले सुद्धा रोल तयार करून घेऊया. दिसायला खूप सुरेख वाटतात. हळूवारपणे जायचं, बोटाने हळूहळूपणे पुढे घेऊन जायचं आणि लास्टच्या कोपऱ्यावर एकदम टोकावरती पाणी लावायचं आणि फोल्ड करून घ्यायचं. असं खेचून लावायचं व्यवस्थित, दाबायचं नाही, नाहीतर मग सगळं पीठ कच्चं राहणार आतून तळताना. हळूवारपणे फिरवायचं. बघा किती सुंदर दिसत आहेत. अशाच पद्धतीने मी सगळे रोल तयार करून घेतलेले आहेत. बघा रोल कसे वाटत आहेत.
आता हे तळून घेण्यासाठी गॅसवरती मी ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आता तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तेल कितपत तापले ते बघूया. तर तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता एक एक रोल आपण हा तेलामध्ये सोडून एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. गॅस मात्र मीडियम ठेवायचा, कारण हे रोल आतमध्ये पण फ्राय झालेले पाहिजे, कच्चे राहिले नाही पाहिजे. त्यामुळे थोडासा वेळ लागतो. तेलामध्ये व्यवस्थित सेट होऊन द्यायचं आणि त्याच्यानंतर मग कंटिन्यू ढवळायचं. कारण आपण मैद्याचे बनवलेलं आहे, तर आतमधून सुद्धा व्यवस्थित फ्राय झाले पाहिजे. नुसतं वरून कलर येऊन फायदा नाही. आतमध्ये जे सुद्धा फोल्ड केलेले आहे तर ती सुद्धा बाजू व्यवस्थित फ्राय झाली पाहिजे. तेव्हा ते कुरकुरीत आणि छान लागतील खायला. अगदी याला तुम्ही स्नॅक रेसिपीसुद्धा बोलू शकता किंवा दिवाळीचा एक अनोखा पदार्थ म्हणून सुद्धा तुम्ही बनवू शकता. ताटाची तर शोभा वाढवणारच आहे. दिसायला इतकं सुंदर दिसते, खायलासुद्धा तितकंच चविष्ट आहे. तर नक्की ट्राय करून बघा. दिवाळीच्या बाकीच्या सुद्धा रेसिपी भरपूर केलेले आहेत मी. सर्वांच्या लिंक मी खाली दिलेले आहेत. तुम्ही ते व्हिडिओसुद्धा माझे नक्की बघा आणि या दिवाळीसाठी ट्राय नक्की करा. अशाच पद्धतीचा मटरी रोल कसा बनवायचा तर त्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तर तो सुद्धा बघा. हे रोल बघूनच किती सुंदर वाटते बघा. असं वाटतं की वेगळी काहीतरी डिझाईन झालेली आहे, नाही का. कलरसुद्धा चेंज झालेला आहे बघा. सगळीकडे कसं एकसारखा कलर आलेला आहे, म्हणून कंटिन्यू ढवळल्यामुळं असा कलर व्यवस्थित येतो. असं लालसर कलरचे भाजले गेले पाहिजे किंवा तळले गेले पाहिजे तर छान वाटतात. आता हे तळलेले मटेरियल आपण काढून घेऊया. एखाद्या टिश्यू पेपरवर किंवा चाळणीमध्ये काढून घ्या. किती सुंदर वाटतात बघा. आणि अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले सुद्धा आपण फ्राय करून घेऊया. थोडंसं बनवायला वेळ लागतो, म्हणजे एक एक आता पाळी घेऊन आपण एक एक रोल तयार करायचा तर थोडासा वेळ लागतो. मी फक्त 2 कपाचे बनवलेले आहे, तरी भरपूर रोल तयार झालेले आहेत. तर नक्की ह्या दिवाळीसाठी ट्राय करून बघा. अनोखी रेसिपीची ही अनोखी रेसिपी तर नक्की ट्राय करून बघा. कंटिन्यू ढवळत राहिलं तर व्यवस्थित तळलं जाईल. आतमधून कच्चं नाही राहिलं पाहिजे. थंड झाल्यामुळे कुरकुरीत आणि छान होतं. अगदी याला स्नॅक रेसिपीसुद्धा बोलू शकता. कधी तुम्ही तुमची इच्छा होईल तेव्हा चहासोबत ही टाईमपास म्हणून सुद्धा खाऊ शकता आणि दिवाळी स्पेशल म्हणून सुद्धा बनवू शकता. आता दुसरी बॅचसुद्धा आपली आता फ्राय झालेली आहे. आपण आता काढून घेऊया. मग आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. कशी झाली मला सुद्धा कळलं पाहिजे, की तुमच्या कमेंटद्वारा मला सगळं काही कळेल. आणि वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आपले दिवाळी स्पेशल मटरी रोल आता तयार झालेले आहेत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की ह्या दिवाळीसाठी घरी बनवून बघा आणि कशी झाली त्याची प्रतिक्रिया एका कमेंटद्वारे देऊ शकता. आणि जर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्याबरोबर व्हिडिओ माझा लाईक करा आणि मित्रमैत्रिणीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आपण असंच पुन्हा भेटू अशीच एखादी दिवाळी स्पेशल रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.